नमस्कार. रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हलवा फ्राय. ही मालवणी पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याचं आपण साहित्य बघून घेऊ. हा हलवा आहे. हे हलव्याचे पीस करून घेतलेले आहे. हे तळण्यासाठी तेल आहे. ही पाऊण वाटी रवा आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे. हे 2 चमचे मालवणी मसाला आहे. 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट आहे. या कोकमाचा रस आहे 1 चमचाभर आणि मीठ आहे. आता आपल्याला तळण्यासाठी हे सारण तयार करायचं आहे. या हलव्याला मी 15 मिनिटं मीठ लावून अगोदर ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला हे कोकमाचा रस हलव्याला लावायचा आहे. असं लावायचं आहे. मीठ लावलेलंच आहे मी. आलं लसूण पेस्ट आता आपल्याला आतमध्ये लावायची आहे. याला आलं लसूण पेस्ट आपली लावून झालेली आहे. आणि आता आपल्याला जरासा मसाला लावायचा आहे. हा मालवणी लाल मसाला आहे आमचा. हे लावून झालेलं आहे. आता ह्याचं तळण्याचं सारण तयार करू. हा रवा, आता हे तांदळाचं पीठ आहे, थोडं मीठ छोटे 2 चमचे, मसाला, आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता जो हलवा हे करून मीठ मसाला लावून ठेवलेला आहे त्याला आता आपल्याला रव्याचं सावरण लावायचं आहे. आणि असे चांगले लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर हे तळायचे आहेत. हलव्याला आपला सगळा मसाला लावून तयार झालेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे 2 चमचे. पॅन आपलं तापलेलं आहे. आता आतमध्ये आम्ही सोडायचं आहे. एक अशी सोडायची आहे. आपली आता 6-7 मिनिटं झालेली आहे. आता आपण बघूया. हे आपलं छान खाली आपलं झालं आहे. हलवा फ्राय आपली सुंदर झालेली आहे. आणि ह्यामध्ये तांदळाचं थोडंसं पीठ वापरलं आहे मी. त्यामुळे कसं मच्छी फ्राय केलेली मच्छी एकदम सुंदर राहते. दुसऱ्या दिवशीपर्यंत चांगली कडक होते आणि नरम पडत नाही. असं नुसतं रवा लागला तर थोड्या वेळाने आपण 2-3 तासाने बघितलं ती नरम होते जरा. पण ही मच्छी तांदळाचं पीठ थोडं टाकून बनवली तर खूप सुंदर होते. तेही मी सगळं मालवणी पद्धतीत आमच्या बनवलेलं आहे. आपली हलवा फ्राय रेडी झालेली आहे. एकदम सुंदर झाली आहे. वास पण छान येतो आहे. सर्व करून दाखवते. हलवा फ्राय आपलं तयार झालेली आहे. हे मी मालवणी पद्धतीत आमच्या बनवलेलं आहे. आणि हे तुम्हाला केळीच्या पानावर मी सर्व करून दाखवलेलं आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा आणि मला कळवा कशी झाली आहे ती. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.